नमस्कार. पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या निकिता रंगोली आर्ट या आपल्या अतिशय सोप्या आणि सुंदर अशा रांगोळ्यांच्या यूट्यूब चॅनलवर. आणि आजच्या आपल्या नवीन अशा बॅकग्राऊंड सोबत नवीन अशा व्हिडिओमध्ये आजच्या व्हिडिओसाठी पांढरं बॅकग्राऊंड दिलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये 3 रांगोळ्या काढून दाखवणार आहे. नेहमीप्रमाणेच आजच्या 3 रांगोळ्या जेवढ्या सोप्या तेवढ्याच आकर्षक आहेत, झटपट होणाऱ्या आहेत आणि अतिशय सुंदर दिसतील अशाच आहेत. आजच्या व्हिडिओमधील ज्या बॉर्डर रांगोळ्या आहेत त्यासाठी मी व्हाईट बॅकग्राऊंड यासाठी दिलं. बऱ्याच दिवसापासून आपण लाकडी बॅकग्राऊंडवर व्हिडिओ पाहत होतो, तर आजच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी द्यावं म्हणून मी व्हाईट बॅकग्राऊंड आणि काही थोडासा बदल असला तर आपल्याही डोळ्यांना पाहायला छान वाटतं म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये पांढऱ्या रंगाचं फरशी, आपली साधी घरातील जी नॉर्मल फरशी आहे तेच बॅकग्राऊंड आहे. तर अतिशय साध्या सोप्या आणि खूप आगळ्या वेगळ्या आणि खूप आकर्षक या रांगोळ्या आहेत आजच्या. नक्कीच ट्राय करा. खूप सोपे आहे, नेहमी म्हणते खूप सोपे आहे. आणि आपण जर रांगोळी काढायला बसतो तर जेवढ्या सोप्या ज्यावेळेस काढायला बसतो त्या जेवढ्या कठीण आपल्याला काढायला वाटतात आणि ज्यावेळेस आपण प्रत्यक्षात रांगोळी काढतो त्यावेळेस त्या खूप सोप्या आणि पटकन काढून होतात. तर नक्कीच आजच्या या आपल्या दाराची, उंबरठ्याची आणि देवघराची शोभा नक्कीच वाढवतील अशा आजच्या 3 रांगोळ्या नक्कीच ट्राय करा. भेटूया पुन्हा एकदा एक सुंदर अशा आणि नवीन अशा व्हिडिओ सोबत. धन्यवाद. थँक्यू.